मस्त एकदम ताजा फडफडीत पापलेट. तर मंडळी हाय पेंदे शिजल्यात, हाय डेंगे शिजल्यात आणि हाय पापलेटाचे तुकडे फ्राय झाले आहेत. आजचो बेत एक नंबर आहे अगदी. तर म्हणजे हे पेंदे आहेत, या पापलेटा सार हा ह्यो मोठो डेंगू हा, पापलेट फ्राय आणि हाय हा डेंगे पेंदे सर्व मिक्स अगदी. तर मंडळी आज तर काय मोठी पार्टीच आहे आमची. हा जर एकान खाल्यान ना कोणी तर परत काय जेवू मागणार नाही. तर तुमच्या निगेटिव्ह कमेंटमुळे भलेही काय वाईट असो चांगले असो तुम्ही कमेंट करता वेळ काढून आणि आमचे व्हिडिओ बघतास आणि कमेंट करतास, त्यामुळे आमचे व्हिडिओ चालतात. धन्यवाद तुमचे. वाईट असू देत चांगले असू देत कमेंट करता तुम्ही, फक्त पातळी सोडू नका एवढंच म्हणणार. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी पाऊस तर गायब झालेलो आणि मासे तर काय ताजे मिळत नाही सत्य ह्या शिकता आणि मासे काय भेटत नाही. विठ्ठलाक चांगलं आहे गावात जर पाठवणार कोण भेटलो तर गावचे ताजे मासे पाठव म्हणून, तर म्हणजे खाडीतले आमच्या मासे पाठव म्हणून. तर आता सध्या आम्ही आता पापलेट आणतो आणि खेकडे आम्ही विरारवरून मागवलं म्हावऱ्या वाळल्याकडसून. त्याचा नंबर हवं तर मी देते, म्हणजे तुमका जर हवे तर तुम्ही मागू शकता. आणि हय आता नुसते खेकडे नको, पापलेट पण खाऊया म्हणून भोईर साहेबांका फोन लावलं आहे, तर ते पापलेट ठेवणार आहे, ते जाऊन घेऊन येते. चला लेट्स गो गाईज. आणि दुसरा म्हणजे मेन म्हणजे आता पावसाळ्यात काय काय मिळतं डोंबिवलीत आमच्या, म्हणजे ह्या पावसाळ्यात माशांमध्ये काय काय मिळतं आणि त्याचे रेट काय आहेत ते पण तुमका सांगते मी. चला जाऊया. तर म्हणजे आम्ही हयच रोख होतो तेव्हा लगेच यायचे, पण आता आमका अनंत मोरसून येऊ का बरोबर 25 मिनटं लागली, म्हणजे अर्धो तास जवळ. तर चला फिश मार्केट काय इलाव जाऊया आपण. चला मासे तर भरपूर आहे. आता लांब गेलो आम्ही राहायला. हो भोईर साहेब नमस्कार. नमस्कार. या काय पापलेट आहे तुमच्याकडे? मोठमोठी पापलेट आहेत रोजच्या प्रमाणे. ते खाऊन पिऊन बारीक आहे. हे सुरमय पापलेट फ्रेश आहे एकदम पांढऱ्या पाण्याचे आहे. कुठले आहेत हे? गुजरात, अहमदनगर, जामनगर. पण जाम महाग असणार वाटतं होय ना? कशी आहे, काय प्राईस आहे? 4,000ला आहे. हे 4,000. 25ला आहे. किती? 25ला आहे. जामनगरचे जाम महाग आहे तो. आणि हे रावस पण लय मोठा आहे. 1200 आहे, 1500 आहे. 1200-1500 रावस. तर मंडळी पावसाळ्यात पण आता पापलेटा वगैरे मिळतात होय ना जिया? कोलंबी पण आहे, एकदम फ्रेश आहे कोलंबी. हे बघ गाववाल्याने रावस घेतला. रावस लय मोठं आहे होय ना? किती आहे? 1500 ना? 1800. 2 किलोचा आहे. 2 किलोचा. ओके. मस्त एकदम फ्रेश आहे आणि लय मोठं आहे रावस, कडक आहे एकदम. पण आमका रावस नको होय ना, फक्त पापलेट. हो चणक नाही भेटत का? चणक जियासाठी चणक मासं नाही मिळत? नाही ना, चणक नाही मिळत जिया. तेव्हा तुम्ही बघू शकता एकदम ताजो रावस, एकदम 1800 रुपये एवढं मोठं. तुमच्या रावसचे तुकडे तुम्ही बघू शकता, एकदम फ्रेश आहे रावस, एकदम फ्रेश आहे रावस. तर म्हणजे फायनली ह्या पापलेट मी घेतले भोईर भाऊंकडून. आणि किती करतास लास्ट? 2,000. 2,000 रुपये. बापरे, लय महाग आहे. जामनगरचे जाम महाग आहे. चालेल द्या. हा मोठा पण 2,000 पैसे वसूल आहे. आणि हे तुम्ही बघू शकता एकदम पांढऱ्या पाण्याचा पापलेट, मस्त अगदी ताजतात, मस्त एकदम ताजा फडफडीत पापलेट, मस्त एकदम ताजा फडफडीत. आता खाऊ कसा लागता आता बघूया आपण. बर्फी आहे बर्फी. हे काजू कतली बघा. अरे चला खेकडे येणार आणि आता ही पापलेट. खेकडे आणले नाही ना, मागवले आम्ही, मागवलं. तर मंडळी फायनली पापलेट घेतलं आणि आता आम्ही जातो. चला लेट्स गो. बियाण हे लावलं ना
चला तर म्हणजे जाऊया आपण घरी. तर म्हणजे फायनली आम्ही मासे घेऊन गेलो. बेल वाजव. तर म्हणजे दीपाली आहे आता धुवून घेता. हे बघा हे बघ पावसाळ्यात पण एवढा फ्रेश पापलेट मिळणं म्हणजे लई मुश्किल गोष्ट आहे. मीठ लावून घेता दीपाली. दीपाली म्हणजे जिया टाकता मीठ मोजून मापून अगदी मस्त अगदी मीठ लावून घेता. ते दीपालीने मीठ लावून ठेवला नव्हता. आता अर्धो तास झालो जवळजवळ आणि परत एकदा आता धुवून घेता दीपाली स्वच्छ आमच्या पाण्यात. आणि पाऊस पण लई इलो तुम्ही बघू शकता. दाखवले तुमका आमच्या डोंबोलीत पाऊस लागलेलो आता. हो बघा लय पाऊस लागता. लय म्हणजे हा लागता. हे सार ठेवले ना ह्या बघा बाटा बिटाप लावून ठेवला नव्हता. आता ह्या एका कड इलेलो उखाळू इलेलो. आता ह्याच्यात मासे सोडीत दीपाली. आता दीपालीत हे मासे सोडता. कुटा सोडल्या ना आता हे टकले विकले पाट्यावरचे पोटावरचे सर्व टाकता. आणि मोठे तुकडे आहेत ते फ्रायसाठी ठेवलं ना. बघूया दाखवते. आम्ही 4 आणि तुकडे 5 दीपालीने ठेवलेले आहेत. हे बघा आणि मोठे तुकडे ठेवलेले आहेत दीपाली फ्रायसाठी. आणि बाकी बारीक सारीकचा हा आहे सारात टाकल्या ना. बारीक सारीक नाही जाता मोठा जाता. आणि आता खदुळून घेता चांगला गदुळून. पावसात मासे खाऊ मजा येते काय. आणि आज पाऊस पडता नेमको 4-5 दिवस पाऊस नव्हतो आणि आज पाऊस पडता. मस्त सर्व मिक्स करून घेतल्या दीपाली. आणि पाऊस बाहेर पडता आणि गरमागरम पापलेट आणि आता खेकडे येऊचे ते का लय वेळ लागा. आणि मंडळी ते कधी येतील तेव्हा येतील. तोपर्यंत जिया का आपण पापलेट आणि सार देऊया आणि त्याची पाठवणी करूया. आता जिया उपाशी राहू. आणि खेकडे काय संध्याकाळी येऊन खायची या. आणि मंडळी आम्ही बार्बेक्यू आणलं कारण आमका तंदुरी खाऊची लय आवड आहे. चिकन म्हणा खेकडा म्हणा पापलेट तंदुरी म्हणा सर्व तंदुरी खाऊची आवड आहे. म्हणून आम्ही तंदुरी मागता पळता कसा आता. तर तंदुरीचा हे मागवलं बार्बेक्यू का तुमका दाखवतो. तर म्हणजे दीपाली आता हे सोला टाकून घेता. हे बघा मस्त अगदी आंबट तिखट अगदी होऊन जाऊ देत. नाही पण त्या हॉटेलमध्ये आपण खाल्लं होतो ना ता टिकला खाल्ला होतो सुरमईचा. त्यामुळे ता भारी लागला होता आपल्यासारखाच होता. तर म्हणजे घरी आम्ही आता लय दिवसांनी खातो. हॉटेलमध्ये आम्ही आताच खाल्लं होतं पण घरी नाही आणलं होतं किती दिवस पापलेट. विठ्ठलच्या लग्नापासून नाहीच. गावी गेलो त्याच्या अगोदरपासून खेकडे आणले आम्ही पण पापलेट वगैरे नाही आणलं. आमच्या आता खेकडे तर इले पण हे जियाचा जेवण वाढल्या ना दीपालीने एक फ्राय करल्या तुकडी आणि एक सारातली तुकडी जियासाठी वाढल्या ना. कारण जिया का जाऊचा आणि खेकडे इले म्हावऱ्यावाल्याकडसून तुम्ही बघू शकता. हे बघा आणि ह्यो दणकट खेकडो आहे. हो बघा तुम्ही खेकड्याचं डेंगो बघू शकता केवढं मोठं हा तुझं बघा बापरे. आणि पेंदो पण लय मोठं आहे. आणि हे सर्व खेकडे आहेत हे बघा लाखेचे आहेत हे बघा. तर आता हे वाजलेत आता 1:45 म्हणजे 12:30 झाले 15 मिनिटं पुढे. तोपर्यंत जिया थाय जेवता. चला दाखवतोय. जेव बसला जिया आणि बघता हाय विठ्ठलचा व्हिडिओ लागलो आजच लॉग इलो. वैनीन आणि श्रद्धान दोघवल्याने हाय मटण बनवल्याने तो व्लॉग चालवा. व्लॉग लय मस्त. वहिनी दिसता आमचे आणि हाय श्रद्धा पण ही बघा. आणि जिया हाय बघता जेवता. काकान फोन करून सांगला लावा म्हणून व्ह्यू वाढू दे माझे. त्यामुळे लगेच जियान टीव्ही लावल्यान आणि बघता मास्की बसता. बापरे पूर्ण अर्ध्या ताटात तुझ्या हीचा तुकडीचा शेपडीवरची आणि हे वेगळं आहे बघा. ती पण प्लेटाच्या बाहेर गेली आहे बघ. प्लेटच्या बाहेर गेली आहे. मरू दे म्हणता मी जेवतोय आणि शाळेत जात आहे. खेकडे नाही पण जिया आमच्या ना रात्री जिया हे बघ काय सांगता पण ठेवा माका. जिया तुला काय आवडता. हे आवडतं का हे आवडतं. फ्रायचा आवडता. टेस्टी लागता ना. हे बघा हे चालू आहे. तर म्हणजे सर्व आता मटेरियल दीपाली खेकडे सर्व मटेरियल म्हणजे खेकडे
सर्व खोलता तुम्ही बघू शकता. लाग बाग असले भरलेले आहेत ते आणि पूर्ण सर्व साफ करून दिलेले आहेत हे बघा. तर म्हणजे पूर्ण आता सर्व दीपालीने बाहेर काढल्या ना आणि आता हे धुवून घेता. दीपाली ते दाखव ना डेंगे. बापरे खतरनाक डेंगे आहेत हे बघा. शिजा पण लय वेळ लागणार आहे का? शिजूक पण वेळ लागणारच आहे. तो पण दाखव. ते पण मोठे आहेत. एक मोठं हे बघा कसले आहेत ते. बापरे ह्याचे वजन किती होईत ना? 1 किलोचा असते तरी. खेकडो 1 किलोचा नाही जास्त मोठो आहे हो. हे मोठे 1.5-2 किलोचा. आणि पेंदो पण हे बघा केवढं मोठं आहे. बापरे हे बघा पेंदो केवढं मोठं आहे. डेंगे अंगला लाख नाही वाटत ना? एका लाख नाही. हे साफ केल्यानंतर दीपाली फोडण्यात घालेत मसाला. केवढं मोठं आहे. ते 2 तुकडे करूचे लागते दीपाली. डेंगे बाबा काहीतरीच मोठे आहेत. भीतीच वाटतं. टोप लय मोठं आहे तरी पण किती वाटतं त्यांना टोपात पण रवले नसते. दीपाली आता फोडणी देतात खेकड्यांसाठी. एक कांदो घातला ना पण तो दिसत नाही. एक कांदो आहे त्याचा. दीपाली आता आमचो भाजको मसालो टाकता. मालवणी भाजको मसालो मस्त वाशिलो अगदी. दीपालीने मसालो टाकला ना आणि मस्त अगदी भाजून घेता. काय स्मेल येलो मसाल्यांका बापरे. तर आता सर्व खेकडे दीपाली टाकून घेता. राहतील ना खेकडे दीपाली? खेकडे तेच म्हणताय माका वाटले राहतील. राहुले परत अजून डेंगे टाक. बापरे बस बस. हो माय गॉड सर्वच टाका. डेंगे दीपालीने ठेवल्या ना. डेंगे मोठे डेंगे पण ठेवले. आता कसं वाटतं? मस्त अगदी. मस्त अगदी मिक्स झाला. मसाला लागलो असं. हो मस्त लागलो. आता पाणी टाकतात त्याच्यात. दीपाली आता मोठे डेंगे टाकल्या ना आणि त्याच्यासाठी वेगळं टोप अक्षरशः दीपालीने ठेवलं. नाही रावले असे बघा. नाही राहुलं असतं बरं आला. चमचो केवढा आणि डेंगो केवढा. हे बघ त्या चमच्यात पण रवत नाही. चमचा लहान दिसता डेंग्या समोर. काय वाटाणाचा टाकता दीपाली. ह्याच्यात थोडा टाकल्या आणि थोडा डेंगे आणतो. मस्त शिजले तर वाटण टाकून मस्त शिजली मग झाला ना. वाट बघता येईल. खा जेवला नाही तर ते का सांगलं पापलेट बरोबर जेव भूक लागली तर नाही म्हणता खेकडेच हवे मला. हे बघ वाजले 2 वाजले आमका. हे बघा आता शेवटच्या पडावाक आमचा सर्व इलेला रेसिपीचा. कारण सर्व खेकडे वगैरे डेंगे बिंगे सर्व आहे घातल्या ना. सार झाला बनवून आणि आता आहे फ्राय करून घेता. थोडं ठेवलं होतं फ्राय करायचे. फ्राय करायचे कसे गरमागरम होतील. फक्त जी आता एक आम्ही दिलं होतं फ्राय करून. माहित होतं 2 वाजता आणि मग 2 वाजता 2:30 काय तरी त्यांच्याने साफ करून दिल्याने होते नाही तर अजून. तर एका साईडने मस्त भाजले आणि दीपाली पलटी मारून ठेवल्या ना आणि आता मस्त भाजतात. आता हे बघा तर मंडळी हाय पेंदे शिजल्यात. हाय डेंगे शिजल्यात आणि हाय पापलेटाचे तुकडे फ्राय झाले आहेत. आजचो बेत 1 नंबर आहे अगदी. तुम्ही बघू शकता तो बघा. तर मंडळी दीपालीने सर्व माल मसालो सर्व बाहेर आणल्या ना. पण आमच्या भाविक थारो नाही कारण कामावरसून आपल्या कामावरसून म्हणते स्कूल मसून इल्यामुळे त्याला भूक लागली आहे त्यामुळे त्याला पहिला वाढल्या ना. दीपाली दाखव ना खेकडे. हे बघा कसे आहेत. बापरे जबरदस्त एकदम दिसता माल मसालो. माझ्या तोंडात पाणी येला. गरमागरम हा अगदी. ह्या बघा मस्त अगदी बनवली बघा. डेंगे सेपरेट बनवलं आहे दीपाली. हा सुक्का आहे. मी एक डेंगू घेते बाबा खाऊ. चला मंडळी येवा जेव. भाविक आमच्या मासे नको झाले. हे बघा हे मासे आहेत. सारा मासे होता पण त्याला नको झाला. खेकडे हवे म्हणता. त्या पापलेटचा फ्रायचा पण नको त्याला. तर म्हणजे हे पेंदे आहेत. या पापलेटा सारा ह्यो मोठो डेंगू हा पापलेट फ्राय आणि हाय हा डेंगे पेंदे सर्व मिक्स अगदी. तर मंडळी आज तर काय मोठी पार्टीच आमची. लेट्स गो गाईज.
व्हिडिओ काकाचे लावलेला आहे. परत एकदा लावलं मगाशी जिया बघून गेला आणि आता परत हाय आता विठ्ठल भावीन लावल्या म्हणजे जियान मगाशी बघितल्या आता परत भावीन लावल्या नाही म्हणते काकाचा व्हिडिओ बघूचा आय लव्ह विरवाडी आई शपथ ए वॉटरफॉल जिया बुशी डॅम हा हे बघा सांगू काय काय तर बघा तर म्हणजे तुम्ही बघू शकता डेंगू हा जर एकान खाल्यान ना कोणी तर परत काय जेवू मागणार नाही एवढा जबर असा भावी वाट पप्पा बघतात इथे खेकडे खातात आणि काका तिथे चिकन खातात. मटण चिकन खातो मटण हा. काकाचं काका मटण खाता काकीच्या हातचं. तर म्हणजे हे बघा खाते मी मस्त शिजलं वाटतं ना मस्त शिजलो काल फोडलं होतं ना आम्ही आतमध्ये पर्यंत काय कमी आहे जेवणात ते सांगा फक्त हा बघा मी एक कमी आहे याच्यात काय कांदा लिंबू नाही आणि सोलकडे नाही बरोबर आहे तर म्हणजे तुमका ग्रेव्ही खाते मी आधी त्याची एक नंबर झाले ग्रेव्ही सार बघते आता सारावर मजा नाही येणार आता आज खेकड्यावर पडलाय तुम्ही सारांमध्ये तरी पण पापलेट फ्रेश आहे पापलेट एक नंबर आहे बघा पापलेट तुकडा तू बाई खाते. ते उभ्यात दाखव म्हणजे आता चपाती खाऊन झाली सार खाते सार आणि भात आणि फ्रायचा मासो आहे बघ एकदम ताजो फडफडीत आहे अजून किती फ्रेश हो पांढरा शुभ्र दीपाने पोटावेला वाढल्या ना मला पोटावल्याच टाकले आमटेत बाकीचे सगळे काय फ्राय केलं नाही हा फोटोवाला. एक आहे हे जास्त पोटावरचे आमटेत हे म्हणजे कसं माहिती आहे फ्रायचे खाणारे माणूस म्हणजे ते प्रो असतो प्रो म्हणजे प्रो आणि सारातले मासे खातात ते प्रो मॅक्स तर सर्वांच्या सारातले नाही आवडत तुमका काय वेगळं म्हणायचं असं. आम्ही प्रो हो आणि तुम्ही तुम्ही प्रो प्रो मॅक्स प्रो मॅक्स एक पाऊल पुढे आहात मोबाईल पण तुम्ही प्रो मॅक्स आहे माझं पण प्रो मॅक्सच आहे प्रो नाही गेस पण तू साराचा खात नाही तर म्हणजे आम्ही हा दाखवूया नंतर जेवल्यावर दाखवूया काय? बार्बिक्यू आणलाय आता तंदुरी भावी तिथे. हाय बाहेर ठेवलाय गॅलरी ऑनलाईन मागवलं तुम्हाला आम्ही जेवतो आणि तुमका दाखवतो आम्ही बार्बिक्यू barbecue चं setup दाखवतो मागवलो सगळं आणि त्याच्यात काय पहिला बनवता तर आपण सांगा म्हणजे बार्बिक्यू आम्ही खेकडा बनवायचा लॉबस्टर बनवायचा तुम्ही सांगशाल का तुम्ही बनवा सांगशाल तर बनव लॉबस्टर खेकडा पापलेट अख्खा पापलेट तंदुरी काय? करायचा ही अख्खो पनीर. खेकडो का पनीर का चिकन तुम्ही सांगा तर म्हणजे मी तुमका दाखवतोय जेवण झाला जरा झोपलो आम्ही आराम केलं आणि आता ह्या बार्बिक्यूचा सेटअप दाखवतोय जॉईन करू पण ह्या बघा ह्याच्यात दगडी कोळसा घालायचा आणि हे आहे बघा आणि व्हिडिओत लय मोठा वाटत होता ऍक्च्युअली लय छोटा आहे आणि हे बघ काय पत्रा असं नाही हा असं आहे. हा. हाताक लागा पत्र होतो बॉक्स वाजवला. हे झाला आणि आमचा बार्बिक्यू सेटअप बार्बिक्यूचं सेटअप त्याच्या आतमध्ये कोळशे टाकायचे कोळशे टाकायचे आणि हे स्टिक्स मोठं आम्ही खेकडो आणलो तर धावताना मुश्किल आहे अरे पापलेट बापरे, बिपलेट हो, मोठा. हो. ते छोटा आम्ही हा मोठा बघून आणलं तरी पण साईज मध्ये हे बघ. हे असे ठेवायचे हे असं. खेकडो रवात मग एकच रवा एकच हवा एका सळी नाही दिल्या तळीवर दिलेले आहेत एवढे एका वेळी एवढे आपण करू शकतो हा ते काय स्टँड आहे बघा हे झाले असा आणि तो त्याच्यानंतर हे हे काय आहे? हे आहे वाटा हा स्टँड लावसाठी आहे. असा धरूसाठी गरम झाला तर हा तर हे लावचा त्या लावते नंतर मी काही लावतो आता बघू चला का आणि हँड ग्लोव्ह आणि चिमटं पण आले चिमटो पण येतात हँड ग्लोव्स हे बघा हँड ग्लोव्ह
ते हा पंचसाठी आणि हे चुमटं. आणि ह्यो चिमटो चिमटो काय लावलं ना हा असा उचलू का असा काय उचलूचा किंवा कोळसो बिळसो काय करू का ह्यो असाच नुसता वर ठेवलं भाजूक तर असं पलटू का रॉडवर लावला तर काय ना असा त्यांनी बरं खेकडू आपल्या कसोच ठेवचं लागत हा मग तो चिमटा हे काढूचं उचलायचा. लागतं आणि चिकनला हे का लावचं लागत प्रॉन्स आणि प्रॉन्स चिकन असं आणि पनीर पनीर त्याचं कोळसो कमी लागत ना आणि कोळसो बाबा लय महागा हे बघा हो कोळसो हे बघा अमेझॉन किती वरून रुपयाचा मागवलं ह्याच्यात अमेझॉन नाही ह्यो झेप्टो असून मागवलो आम्ही आणि हो 180 रुपयाचा बॉक्स आहे. संडे का आता करूया आता संडे का वेळ असता ना भावीची याच्या सुट्टी असता आम्ही सर्वजण असतो मग तेव्हा हा करतो. रिलॅक्स असतो आता आणि जियाला काय करू शाळेत आम्ही पहिले चिकन करायचं तंदुरी खेकडा तंदुरी पापलेट तंदुरी की प्रॉन्स तंदुरी पनीर नक्की तंदुरी करा. व्हेजिटेबल काय तुमका असं काय वाटतं काय पहिला बघू का आवडा आमच्याकडसून तंदुरी रेसिपी रेसिपी म्हणजे लॉबस्टर खेकडो प्रॉन्स प्रॉन्स पापलेट चिकन चिकन पनीर व्हेजिटेबल कॉर्न बीन वगैरे ते हम्म काय तुमका आवडत बघू का म्हणजे सर्वात जास्त जे का कमेंट असतात ते आम्ही पहिला करणार तसं आमच्या दिमागमध्ये आम्ही ठेवलं हो ठरवून मी पण तुमच्याकडून पण ऐकूचा नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही मासोळी लंच होमचा व्हिडिओ बनवलं होतो आणि ते आम्ही गेलो होतो लय पदार्थ घेतलं होतं आम्ही आणि फुकट गेले तुम्ही फुकट घालवतात तर ते आम्ही दाखवल्याशिवाय तुमका ते दिसणार कसं पहिले नजरेने बघूचा लागतं ना कसा त्यात तुम्ही नजरेने तर बघणार की व्हिज्युअल बघणार तुम्ही कसा दिसता आता त्याच्यानंतर आम्ही खाणार त्याच्यानंतर तुमका सांगणार आणि त्याच्यावरून लय कमेंट केल्याने की तुम्ही फुकट घालवता तुमका फुकट भेटता त्यामुळे तुम्ही खाता असा तसा काय नाही काय लय केलं नव्हतं आणि हे सर्व गोष्टी आम्ही आमच्या क्यूएनए व्हिडिओमध्ये सांगितलं म्हणजे आम्ही कसा करतो ते काय करतो तर सर्व सांगितलं तरी पण निगेटिव्ह कमेंट आणि एवढे निगेटिव्ह कमेंट केल्याने तर त्या सर्वांचे धन्यवाद कारण तो व्हिडिओ एवढं चाललो आमचं कारण आमचं वाटलं नव्हतं की तेवढे व्ह्यू भेटतील तर तुमच्या निगेटिव्ह कमेंटमुळे भलेही काय वाईट असेल चांगले असेल तुम्ही कमेंट करता वेळ काढून आणि आमचे व्हिडिओ बघतास आणि कमेंट करतास त्यामुळे आमचे व्हिडिओ चालतात धन्यवाद तुमचे वाईट असू देत चांगले असू देत कमेंट करता तुम्ही फक्त पातळी सोडू नका एवढंच म्हणणार कारण ठीक आहे प्रत्येकाका म्हणजे आमका सर्वांका चांगला वाटणार नाही कोणाका दुसऱ्या नजरेने किंवा दुसऱ्या दृष्टीने बघतं त्यामुळे त्यांना तर तसं वाटू शकतं ठीक आहे फक्त एवढंच सांगते की तुम्ही तारतम्य बाळगा म्हणजे कमेंट करताना कारण हे फॅमिली चॅनल फॅमिली लोक बघतात लहानांपासून एकदम 65-70 वर्षाचे वयस्कर पण बघतात आमका भेटू का गोव्यावरसून पण इले होते ते 60 वर्षाची माणसं होती गोव्या का ती घाटकोपर का इले होते आणि खास आमका भेटू स्वीट फॅमिली भेटूसाठी त्यांच्यानी घाटकोपर वरसून इले होते म्हणजे असे वयस्कर लोक बघतात लहान मुलं बघतात भावी जे असल्यामुळे त्यामुळे कमेंट करताना एक फॅमिली चॅनल तुम्ही तुमका सवय असतात निगेटिव्ह खालच्या पातळीची करू तसं चॅनल असता तसं तुम्ही त्या चॅनल का तसा केलात काय बाबा अश्लील चॅनल आहे तिकडे तुम्ही गेलात तर आम्ही समजू शकतो पण हे फॅमिली चॅनल आहे त्यामुळे फक्त कमेंट निगेटिव्ह करा मी नाही म्हणत नाही फक्त ते तुमची भाषा किंवा तुमचं लिखाण ते चांगलं ठेवा बस आणि सांगूचा म्हणजे आयुषी 30 एवढे निगेटिव्ह कमेंट दिली त्या आमच्या वतीने एवढे त्यांना चांगले चांगले रिप्लाय दिल्यांना आई शपथ खरंच माणूसा लागत म्हणजे आयुषी 30 खरंच मनापासून थँक्यू की अशी लोक पण हत जे आमच्या फॅमिली जे आमचे व्हिडिओ बघतात आणि आमच्याबद्दल कोण वाईट बोलला तर अशी पेटून उठतात अक्षरशः म्हणजे ती रिप्लाय देत होती ना सर्वांना आणि आम्ही ओळखत काटविलो म्हणजे एक काळ असो होतो की कमेंट वाचून आमका पण वाईट वाटला होता की एवढे निगेटिव्ह कमेंट भावी जिया माका दीपाली त्यानंतर ही आयुषी एवढी त्यांना चांगले चांगले रिप्लाय दिल्याने ओळख नाही काय मत मांडल्या खरंच एक तिने आणि परत आदिती परबपणा परबिनीचा चेडवा लहान मुलं वाढीच्या वयात असतात त्यामुळे जास्त भूक लागते आणि तिला मेटाबॉलिझम वगैरे त्यांचा फास्ट असतात त्यामुळे खाऊन पण ते बारीक असतं ते समजावून सांगितलं तर अशा प्रकारच्या तिच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका करणारे करू दे असे खरंच लय भारी भारी असे कमेंट त्यांच्याने रिप्लाय दिल्याने त्यांना चांगल्या भाषेत तुम्ही निगेटिव्ह कमेंट आणि परत हे
नेचर लवर म्हणून एक हा, खरंच थँक्यू. तुम्ही निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष देऊ नका. तुमच्या व्लॉगमुळे आम्हाला नवीन नवीन खाण्याचे ठिकाणे वगैरे समजतात. लव यू जिया भावी, गॉड ब्लेस यू स्वीट फॅमिली. ते झाला. त्याच्यानंतर हा एक हे बा एक आदित्य मटकर, हे अगोदर निगेटिव्ह कमेंट करायचे. मला बोलले ते लक्ष्मण दादा मी तुमचे सगळे व्हिडिओ नेहमी बघतो आणि फॉलोही करतो. आधी मी निगेटिव्ह कमेंट करत होतो, कारण मी कोणी कमेंट चांगली वाईट केली तर मी त्याचे ओपन करतो आणि त्यांनी जेवढे आमच्या चॅनल का कमेंट केलेले आहेत अगोदर ते सर्व एका लाईनीत माका दिसतं. त्यामुळे हे अगोदर निगेटिव्ह करायचे, पण आता मी करत नाही. फक्त तुम्ही फूड फुकट घालवू नका एवढंच त्यांचं म्हणणं आहे. तर आम्ही काळजी करतो, काळजी घेतो, पण डायट डिश असतात आणि ते टेस्ट करण्याच्या आणि नादात कधी ते कधी खराब टेस्ट होतात. असतात ना ते डिश आम्ही आणि आम्ही मागवतो त्यांना हॉटेलवाले आणि आता देतात. बहुतेक ठिकाणी आम्ही थोडंसं घेतो आणि मी रिटर्न पण करतो आणि आम्ही चमच्याने घेतलं तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे वेटर वगैरे असतात ना ते ठेवतात आणि ते खातात, म्हणजे ते फुकट जात नाही. कधीतरी फुकट जातं, नाईलाज आहे, पण जास्तीत जास्त आम्ही काळजी करू. आणि आदित्य मटकर थँक्यू. म्हणजे असं त्यांना पहिलं वाटत असतात की निगेटिव्ह करायचं, पण आता चांगलं झालं. तुमचं स्वागत आहे आमच्या फॅमिलीमध्ये, पॉझिटिव्ह ग्रुपमध्ये. त्याच्यानंतर असं पण आदिती परबने सांग लोकांना ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण असे काही लोक असतात. त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये असे लोक आहेत जे म्हणजे दुसऱ्या तत्वज्ञान सांगतात आणि स्वतः कोरडे पाषाण. खरंच आदिती परबीन माझ्या बाजूने इली उभी राहिली आहे. धन्यवाद परबानो. आणि बाकी अजून काय आहेत असे, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. स्मिता गावडे आणि तुम्ही हे बघा नमिता राणेंची मुलगी आहे. तुम्ही गेला त्याच दिवशी मासोळीला गेलो होतो. जेवण खूप छान आहे. आणि मी खरं सांगते, शपथ घेऊन सांगितलं, अन्नावर हात ठेवून सांगितलं, जेवढे आमका पदार्थ दिले नव्हते ते 101 होते. म्हणजे अजूनपर्यंत मी कधी अन्नावर हात ठेवून मी शपथ घेतला नव्हता, तेवढं भारी होते. आणि आम्ही घेतलं होते, सर्वच्या सर्व पदार्थ चांगले होते. असं मी कधीच सांगितलं नाही अन्नावर हात ठेवून, कारण कधी कधी नसतं चांगले असं काय म्हणून, पण ह्यावेळी ते सर्वच चांगले होते. त्यामुळे नक्की तुम्ही मासोळी लंच होम का दादर का आम्ही गेलो होतो, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि जे आम्ही मागवलं होतं त्याच्यातला आमचा आवडला होता प्रॉन्स घी रोस्ट, म्हणजे भावी जिया माका आणि दीपाली सर्वात बेस्ट होता. तर तुम्ही त्या घेऊ शकता. आणि आम्ही तिकला ह्याच्यात घेतलं होतं, तर तिकला आमच्या सारखाच होता. सुरमईचा तिकला, पापलेटचा तिकला पण येतात, काय भारी होता. त्याच्यानंतर तंदुरी तिकडं पण चांगलं, बाकी सर्वच चांगला होता. आणि वेगळे पदार्थ होते. आणि चणक ठेचा नक्की घेवा, ठेचा लय भारी होतो. तर मंडळी ह्या सगळ्यांचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कमेंट का म्हणजे असा काय त्यांच्यानी आमच्या बाजूने की एवढा प्रेम बघून ना, खरं त्या दिवशी मी कमेंट वाचत होते ना, का अक्षरशः अंगावर काटून गेलो माझ्या, की असे एवढे प्रेम करतात. म्हणजे आम्ही कधी त्यांना भेटलो नाही, कधी काय नाही, तरी आमच्या बाजूने असे म्हणजे आपल्या कुटुंबातलं कोणतरी आणि त्याचा सपोर्ट करूसाठी असे येतात. म्हणजे भारी वाटला खरंच. असंच प्रेम ठेवा आमच्यावर. आणि निगेटिव्ह प्रेम कमेंट करणाऱ्यांका तेच सांगणार की करू शकतास, तुमचा अधिकार करा तुम्ही, पण तुमचं काय म्हणजे निगेटिव्हला काय अर्थ हवा तुमचं काय, की बाबा तुमका काय खटकता तर तुम्ही चांगल्या भाषेत पण सांगू शकतास तुम्ही. असं नाही की तुम्ही शिवीगाळ करून किंवा कुचक्या स्वभावाने, ठीक आहे कुचक्या स्वभावाने पण समजू शकतो, पण काय चुकलं ना सांगा ना त्या तुम्ही व्हिडिओ मध्ये चुकलं काय तर. चुकलं, मागचा पुढचा काढून असं तसं ते काय सांगू नका. त्या व्हिडिओ मध्ये तुमका काय चुकीचा वाटला तर नक्की कमेंट करा. आणि असे पण लोक आता त्या विठ्ठलाच्या ते व्हिडिओ जाऊन बघणार आणि विठ्ठलच्या एका थै जाऊन कमेंट करणार की दीपाली अशी ही अशी करता, आठवण त्यांचा माझ्यावरचं प्रेम आता. म्हणजे तिकडे जाऊन पण कमेंट करणार, कारण आम्ही विठ्ठलचे व्हिडिओ रोज बघतच असतो. भावी ज्या बघतात आम्ही बघतो, तिचे कमेंट वाचतो, आमचं चालू असतं. आम्ही कमेंट करतो विठ्ठल आमच्या कमेंट करतो, म्हणजे आमचं चालूच असतं. आई पप्पा सर्व आबा बिबा आमका सर्व वहिनी वगैरे दिसतं, त्यामुळे आम्ही व्हिडिओ बघतो. विठ्ठल माका फोन करून सांगणार ह्या थंबनेल ठेवू काय, म्हणजे आमचं सर्व ते चालूच असतं. ह्यो व्हिडिओ बनवलं मग ते दुसऱ्या दिवशी आम्ही हा व्हिडिओ जेव्हा बसतो आम्ही सर्व तेव्हा चॅनल लावतो आणि अजून पण काय काय क्रिएटर आहेत त्यांचे व्हिडिओ बघतो आणि नंतर विठ्ठलचं पण व्हिडिओ बघतो आणि असं आमचं चालू असतं. तर त्या कमेंट बॉक्समध्ये पण जाऊन दीपालिका 1-2 आहेत बायका ती जाऊन ते कमेंट करतात. तर मला वाटतं ह्या बरोबर नाही. तुम्ही चांगला आणि काय काय लोक चांगले पण आहात. आता
दीपालिका बरा झाला, वैनिक बरा झाला की हा, मग चांगले पण comment असे पण करतात. राहतात. त्यामुळे पण आमका कसा चांगले जास्त लक्षात ठेवत नाही, निगेटिव्ह जास्त लक्षात ठेवतो. नाही लागतं मनाक निगेटिव्ह हा निगेटिव्ह असला काय तुमका वाटतं की आपण तुम्ही बोलून जातात, बोलून पण जातात. आम्ही तो विचार करत राहतो, काच मनात घोळत राहतो आमच्या की काय आमचा चुकला किंवा अशा कशा का आमच्याबद्दल लोक वाईट बोलतात. ह्या करणारे करून जातात, तुमका नाही वाटत, पण जेव्हा तुमच्याबद्दल असं कोणतरी असं बोलात ना तेव्हा तुमका ह्या काळात तोपर्यंत नाही. तर हे सांगूचा होता आणि खरंच धन्यवाद तुमचे, एवढा सपोर्ट करतास, प्रेम करतास आणि व्हिडिओ लय मोठं झालं. मी हेच आता थांबवतो. जय महाराष्ट्र.